Hello student, welcome in today's session. Today we are going to learn about the angiosperm, the next division from the phanerogams. The kingdom Plantae is divided into two subkingdoms, that is the cryptogams म्हणजेच स्पोर तयार करणारी झाडं किंवा ज्यांचे गॅमेट्स हिडन आहेत अशी झाडं, आणि दुसरी झाडं ज्यांची गॅमेट्स दिसतात डोळ्यांनी आणि आपण म्हणू जे रिप्रोडक्शनसाठी सीड्स तयार करतात अशी झाडं, त्या झाडांना आपण पॅनोरोगॅम्स म्हणू. जिम्नोस्पर्म आणि एंजिओस्पर्म या पॅनोरोगॅम्सचे दोन एक्झाम्पल डिव्हिजन आहेत. ओके, लास्ट सेशनला आपण जिम्नोस्पर्म डिव्हिजन बघितलं होतं, अशी प्लांट्स ज्यांच्यामध्ये सीड्स नेकेड आहे, ज्यांना आपण उघड्या डोळ्यांनी पाहू शकतो. टुडे वी आर गोइंग टू लर्न अबाउट द angiosperm, the highly evolved division from the kingdom Plantae. आपण जर पूर्ण पृथ्वीचा भाग पाहिला तर जास्तीत जास्त भाग हा पाण्याने व्यापलेला आहे आणि त्यामध्ये जर जास्त कुठल्या झाडाचं प्रमाण असेल तर अल्गी. बट इन टेरेस्ट्रियल एरिया जमिनीवर असणाऱ्या झाडात कुठल्या झाडाचं जास्त प्रमाण असेल तर अँजिओस्पर्म. दॅट द वर्ड इंडिकेट अँजिओस मीन्स वेसल ऑर एनक्लोज्ड. या अँजिओस या शब्दाचा अर्थ होतो वेसल, जसं की आपण अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी या शब्दांसाठी वापरतो, ब्लड वेसल या शब्दांसाठी. पण वेसल या शब्दाचा अर्थ भांडं असा नसून इथं हा भांडा असा अर्थ नसून इथं बंदिस्त अशा नलिका असा अर्थ होतो. ओके, तर अँजिओस मीन्स वेसल्स अँड ऑर एनक्लोज्ड किंवा बंद असलेलं, वेसल्स म्हणजे ट्यूब लाईक स्ट्रक्चर. ओके, आणि स्पर्मा म्हणजे सीड्स. पण इथं याचा अर्थ वेसल असं न होता ज्यांचे सीड बंदिस्त अवस्थेत आहेत अशी झाडं म्हणजे अँजिओस्पर्म. आपण बघूयात की अँजिओस्पर्म हे हायली इव्हॉल्व्ड आहेत, हायली ड्युरेबल आहेत, कारण त्यांच्या पुढच्या जनरेशनसाठी लागणारे जे सीड आहे हे सीडकोटमध्ये बंदिस्त असतं. ओके, तर बघा, इट इज ॲडव्हान्स ग्रुप ऑफ फ्लावरिंग प्लांट्स. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यात काय प्रेझेंट आहे तर सीड प्रेझेंट आहे, सीडकोट आहे. सीडकोट आहे म्हणजे बाजूचं वातावरण आहे, म्हणजे सीड हे फ्रूटमध्ये बंद आहे. आणि फ्रूट कशाचं तयार होतं तर ओव्हरीचं. आपण जेव्हा बघतो की झाडाचा एक महत्त्वाचा रिप्रोडक्टिव्ह पार्ट आहे गायनोशियम. गायनोशियमचे 3 भाग पडतात, स्टिग्मा, स्टाईल अँड सोलन ओव्हरी. आणि ही ओव्हरी जसं झेंडूच्या फुलाचा खालचा थिकंड पार्ट असतो, ही ओव्हरी नंतर फळामध्ये बदलते आणि फळाच्या आतले ओव्ह्युल्स हे सीडमध्ये बदलतात. जसं आपण बघू सीताफळामध्ये खूप साऱ्या बिया आहेत, म्हणजे सीताफळ हे ओव्हरी आहे म्हणजे फळ आहे, आणि त्या बिया म्हणजे काय आहेत, ओव्ह्युल्स आहेत. मँगो इट इज अन मोनो ओव्ह्युलेटेड फ्रूट. मँगो ही ओव्हरी आहे आणि त्याच्यातली कोय म्हणजे काय असेल, ओव्ह्युल असेल. ओके, तर ओव्हरी कन्वर्टेड इंटू फ्रूट आफ्टर रायपनिंग आफ्टर फर्टिलायझेशन अँड ओव्ह्युल कन्वर्टेड इंटू सीड्स आफ्टर फर्टिलायझेशन ऑर रायपनिंग. तर आपण बघतो जिम्नोस्पर्ममध्ये आपण बघितलं की फिमेल गॅमेटोफाइट इट सेल्फ ॲक्ट ॲज अ एंडोस्पर्म, म्हणजे पुढच्या जनरेशनला झायगोटला एम्ब्रियोला नरिशमेंट देण्यासाठी जिम्नोस्पर्ममध्ये फिमेल गॅमेटोफाइटच काम करतं. पण अँजिओस्पर्ममध्ये आपण बघूयात फ्रूटची निर्मिती, एंडोस्पर्मची निर्मिती होते, कारण डबल फर्टिलायझेशन हे महत्त्वाचं कॅरेक्टर आहे अँजिओस्पर्मचं. 2 मेल गॅमेट तयार होतात आणि दोन्हीही यूज होतात. त्याचं सिग्निफिकन्स आहे, ते इफिशियंट आहेत. एक मेल गॅमेट हे झायगोटच्या प्रोडक्शनसाठी वापरलं जातं आणि दुसरं मेल गॅमेट हे एंडोस्पर्मसाठी वापरलं जातं, जे वाढत्या सीडच्या भागाला नरिशमेंट देणारा, न्यूट्रिशन देणारा भाग आहे. ठीक आहे, तर हा मोस्ट ॲडव्हान्स ग्रुप आहे कशाचा, पॅनोरोगॅम्सचा, किंगडम प्लांटीचा, ज्यांच्यामध्ये फ्लावर प्रेझेंट आहेत, ज्यांच्यामध्ये सीड प्रेझेंट आहेत आणि फळंही प्रेझेंट आहे. देन दॅट सीड्स आर एनक्लोज्ड विदिन द फ्रूट ऑर ओव्हरी. ओव्हरीलाच आपण फ्रूट म्हणू शकतो नंतर, म्हणजे सीड्स कशामध्ये बंद आहेत तर फ्रूटमध्ये बंद आहेत. आपण बघूया इव्होल्युशनच्या काळात पक्षी, प्राणी हे कच्चे फ्रूट्स खायचे, पण हळूहळू त्यांच्या लक्षात आलं की पिकलेलं फळ हे कच्च्या फळांपेक्षा जास्त चांगलं लागतं आहे. निसर्गाची ही ॲडजस्टमेंट आहे की फळ जेव्हा कच्च्याकडून म्हणजे हिरव्याकडून क्लोरोफिल पिगमेंटकडून जेव्हा त्याचं कॅरोटीनमध्ये, अँथोसायनिनमध्ये किंवा पर्पल पिगमेंटमध्ये, म्हणजेच फळ पिकल्यानंतर पिवळं, केशरी, लाल होतं आहे, झॅन्थोफिल आहे, कॅरोटीन आहे, देन अँथोसायनिन आहे, अशा वेगवेगळ्या पिगमेंटमध्ये कन्व्हर्जन होतं आहे, म्हणजे त्याचसोबत त्याचा स्वीटनेस पण वाढत जातो. मग हळूहळू प्राणी पक्षी इव्होल्युशनच्या काळात वेट करायला लागले फळ कच्चा असल्यापासून पिकेपर्यंतचा. पण या दरम्यान झाडाचा असा स्वार्थ होता की फळ पिकेपर्यंत त्याची
सीड्स हे डेव्हलप झाले पाहिजेत. जसं जसं फळ पिकणारा भाग हा मधल्या सीडला एनरिच करत असतो, न्यूट्रिशन देत असतो, परिपक्व करत असतो. म्हणजेच ही ॲडजस्टमेंट आहे झाडाची, हे एक ॲडॅप्टेशन आहे झाडाचं भोवतालच्या वातावरणासोबतचं. आणि जरी प्राण्यांनी फळं खाल्लीत तर त्यांचे सीड्स ते चघळतात, त्यांच्या डायजेस्टिव्ह सिस्टीममधून त्यांच्या एक्सक्रिटरी वेस्टमध्ये पडतात आणि सीड्स ड्युरेबल होतात जास्त, आणि त्यापेक्षाही ते जर्मिनेट होण्यासाठी नेक्स्ट जनरेशनसाठी तयार होतात, फास्ट जर्मिनेशन होतं त्यांचं. दिस इज वन ऑफ द ॲडॅप्टेशन फ्रॉम द प्लांट. ओके, द सीड्स आर एन्क्लोज्ड इन अ फ्रूट ऑर अ ओव्हरी अँड दे आर हायली इव्हॉल्व्ड प्लांट्स. त्यांच्याकडे खूप साऱ्या ॲडव्हान्स्ड कॅरेक्टर आहेत जेणेकरून आपल्याला दिसून येईल की यांच्यामध्ये उत्क्रांतीचे सगळे पुरावे आहेत की उत्क्रांती खूप हाय लेवलला गेलेली आहे. देन दे आर मोस्टली टेरेस्ट्रियल, ते जमिनीवर सापडणारी झाडं आहेत जास्तीत जास्त करून, आणि दे आर व्हॅरिड इन साईज. तर आपण बघतो सगळ्यात उंच अँजिओस्पर्म आहे यूकॅलिप्टस, निलगिरी आहे की नाही, 100 फीट जास्तीत जास्त हाईट. पण लहानांपासून मोठ्यापर्यंत दे आर व्हॅरिड इन, आपण म्हणू दॅट हर्ब्स छोटी झाडं, श्रब्स मोठी थोडी झाडं, देन ट्रीज अँड देन द कॅनोपीज डेरेदार वृक्ष, यापर्यंत वृक्षापर्यंत अँजिओस्पर्मची साईज कशी होते, व्हॅरी होते. देन वन ऑफ द प्रोसेस फ्रॉम द प्लांट्स अँड द अँजिओस्पर्म ऑल्सो शो दिस प्रोसेस, दॅट इज द अल्टरनेशन ऑफ जनरेशन. जसं आपल्या आयुष्यात टप्पे येतात, आपण कधीतरी आईच्या गर्भात असतो, गर्भावस्था, नंतर आपण जन्म घेतो म्हणजे आपली बाल्यावस्था सुरू होते, नंतर आपण किशोर होतो, युवक होतो, प्रौढ होतो, वृद्ध होतो. ह्या आपल्या आयुष्याचे टप्पे आहेत. पण बायोलॉजिकली 2 टप्पे आहेत, एक रिप्रोडक्शनच्या आधीचा म्हणजे बिफोर मॅच्युरिटी अँड आफ्टर मॅच्युरिटी, आफ्टर गॅमेट फॉर्मेशन अँड बिफोर गॅमेट फॉर्मेशन. तसं आपण म्हणू झाडाच्या आयुष्यात पण 2 टप्पे आहेत, एक स्पोरोफायटिक जनरेशन आणि दुसरं गॅमेटोफायटिक जनरेशन. आणि झाडाच्या आयुष्यातले हे टप्पे एकानंतर एक जेव्हा येतात, जसं आपल्या आयुष्यातले टप्पे एकानंतर एक येतात. आई मुलांना जन्म देते, ते मोठे होतात, त्यांची वाढ होते, ते परिपक्व होतात, त्यांचं लग्न होतं, ते नेक्स्ट जनरेशनला जन्म देतात, पुन्हा नेक्स्ट जनरेशन मोठं होतं, हे सतत चालत असतं. तसं झाडांमध्ये सुद्धा एक स्पोरोफायटिक जनरेशन म्हणजे झाडाचे रूट्स, स्टेम आणि लीफ जिथे डेव्हलप होतात त्या अवस्थेला आपण काय म्हणतो, दॅट इज कॉल्ड ॲज स्पोरोफायटिक जनरेशन. आता अलगीमध्ये स्टेम लीफ नाही आहे, पण त्याचं थॅलस स्ट्रक्चर, एक्सटर्नल मॉर्फॉलॉजिकल स्ट्रक्चर डेव्हलप झालं म्हणजे स्पोरोफायट अवस्था आहे. आता झाडाची स्पोरोफायटिक अवस्था झाली की त्याच स्पोरोफायटिक अवस्थेमध्ये रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर जन्माला येतात. जसं फ्लावर आहे त्याच्यामध्ये अँड्रोशियम जन्माला येतं, गायनोशियम जन्माला येतं, म्हणजेच आपण स्टेमेन्स आणि कार्पेल्स म्हणू, त्याच्यामध्ये मेल आणि फिमेल गॅमेट्स तयार होतात रेस्पेक्टिव्हली. तर रिप्रोडक्टिव्ह जनरेशन जेव्हा सुरू होतं त्याला आपण काय म्हणू, गॅमेटोफायटिक जनरेशन. म्हणजे स्पोरोफायटिक अवस्था म्हणजे मूळ, खोड आणि पान डेव्हलप होण्याची, आणि याच अवस्थेमध्ये जेव्हा रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर डेव्हलप होतात, मायक्रोस्पोर आणि मेगास्पोर म्हणजे पोलन ग्रेन आणि एग तयार व्हायला लागतं, त्या अवस्थेला आपण काय म्हणतो, गॅमेटोफायटिक अवस्था म्हणतो. आणि जेव्हा स्पोरोफायटिक आणि गॅमेटोफायटिक अवस्था एकानंतर एक येतात त्या प्रोसेसला आपण अल्टरनेशन ऑफ जनरेशन म्हणतो. ओके, दॅट प्लांट अँजिओस्पर्म प्लांट्स आर शोईंग द हेटेरोमॉर्फिक अल्टरनेशन ऑफ अ जनरेशन. झाडाच्या आयुष्यातले, अँजिओस्पर्मच्या आयुष्यातले हे 2 टप्पे एकमेकांपासून वेगळे आहेत. पान, खोड आणि मूळ डेव्हलप झाल्यानंतर फूल आल्यानंतर आपल्याला कळतं याची गॅमेटोफायटिक अवस्था सुरू झालेली, म्हणजे 2 टप्पे झाडाच्या आयुष्यातले एकमेकांपासून वेगळे आहेत, ते ओळखायला दिसून पडतात, ते ओळखायला येतात आपल्याला की नवीन टप्पा आयुष्याचा सुरू झालेला आहे, नवीन जनरेशन सुरू झालेलं आहे. ओके, तर हेटेरो मीन्स अदर्स अँड मॉर्फिक मीन्स एक्स्टर्नल स्ट्रक्चर. दीज 2 जनरेशन्स शोईंग द 2 external structure, 2 different types of external structure, therefore called heteromorphic alternation of generation. Okay, then the sporophytic generation, it is differentiated into root, stem and leaf. Sporophytic generation काय दाखवतं, मूळ, खोड आणि पानं. आणि हे मूळ, खोड आणि पानं ही अवस्था झाडाची खूप डॉमिनंट आहे, वर्चस्व गाजवणारी आहे. का, पानं आहेत म्हटल्यावर ते अन्न तयार करणार, आणि अन्न तयार करणं म्हणजे ऑटोट्रॉफिक प्रोसिजर आहे. म्हणजेच प्लांट्स आर ऑटोट्रॉफ मीन्स दे आर प्रिपेरिंग सेल्फ फूड. ऑटो मीन्स सेल्फ, ट्रॉफिक मीन्स एनर्जी, दे गेट देअर एनर्जी बाय देअर ओन प्रोसेसेस. स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात पानांमुळं, म्हणून ही अवस्था ऑटोट्रॉफिक आहे. आता स्वतःचं अन्न स्वतः तयार करते ही अवस्था तर दुसऱ्यावर डिपेंड नाही आहे, म्हणून इंडिपेंडंट आहे. आणि इंडिपेंडंट आहे, ऑटोट्रॉफिक आहे, म्हणून कशी आहे, डॉमिनंट आहे. ओके, वर्चस्व गाजवणारी आहे. का, तर स्वतःचं अन्न स्वतः तयार करते ही अवस्था आणि दुसऱ्यावर डिपेंड नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे खोड, पान आणि मूळ या भागाच्या सगळ्या सेल्समध्ये डिप्लॉइड नंबर ऑफ क्रोमोझोम असतील, म्हणजे डबल सेट असेल. म्हणजे एखाद्या झाडाचा क्रोमोझोम नंबर जर 50 असेल तर 50 क्रोमोझोम प्रत्येक सेलमध्ये असतील, आणि हॅप्लॉइड नंबर म्हणजे किती असतो, 25.
तर 2n नंबर म्हणजे डिप्लॉइड नंबर ऑफ क्रोमोझोम म्हणजे 50 क्रोमोझोम असतील एखाद्या झाडामध्ये, तर स्पोरोफायटिक अवस्थेमध्ये म्हणजे रूट स्टेम आणि लीफच्या अवस्थेमध्ये प्रत्येक सेलमध्ये किती क्रोमोझोम असतील? 50 क्रोमोझोम असतील. पण ह्याच झाडाचं गॅमेटोफायटिक जनरेशन कसं असेल? हॅप्लॉइड. इट कंटेन द हाफ नंबर ऑफ क्रोमोझोम फ्रॉम द ओरिजिनल पॅरेंट सेल. म्हणजे झाडाच्या प्रत्येक सेलमध्ये जर 50 क्रोमोझोम असतील, तयार होणाऱ्या गॅमेट्समध्ये किती असतील? 25 असतील. गॅमेटोफायटिक जनरेशन म्हणजेच गॅमेटोफायटिक अवस्था ही हॅप्लॉइड आहे, त्याच्यामध्ये 25 क्रोमोझोम आहेत. फॉर एक्झाम्पल कन्सिडरेशनसाठी सांगते आहे. बट इट इज डिपेंडंट ऑन स्पोरोफाईट. झाडाला फूल येणं, त्याच्यामध्ये बिया तयार होणं किंवा फुलानंतर आपण म्हणू पोलन ग्रेन्स आणि एग तयार होणं, हे कुणावर डिपेंड आहे? रूट्सवर पाण्यासाठी, पानांवर अन्नासाठी आणि अन्न आणि पाण्याच्या वहनासाठी खोडावर, देठावर, सगळ्या भागांवर डिपेंड आहे. म्हणजे गॅमेटोफायटिक अवस्था ही स्पोरोफायटिक अवस्थेवर डिपेंड आहे. म्हणून गॅमेटोफायटिक अवस्थेला काय म्हणायचं? इट इज डिपेंडंट ऑन स्पोरोफाईट. इट इज रिसेसिव्ह. ही स्वतः अन्न तयार करत नाही, ही कुणावर डिपेंड आहे? स्पोरोफायटिक अवस्थेवर, पानांवर, खोडावर, मुळांवर. त्यामुळे आपण हिला काय म्हणू? गॅमेटोफायटिक जनरेशन इज हॅप्लॉइड कंटेनिंग हाफ नंबर ऑफ क्रोमोझोम. इट इज रिसेसिव्ह बिकॉज इट इज डिपेंडंट ऑन द स्पोरोफायटिक जनरेशन अँड इट इज डिपेंडंट, इट इज हेटेरोट्रॉफिक्स. हेटेरोट्रॉफिक म्हणजे दुसऱ्यावर डिपेंड आहे, स्वतःचं अन्न स्वतः तयार करत नाही. तर झाडाच्या आयुष्याचे 2 टप्पे आहेत. स्पोरोफायटिक, दॅट इज द रूट स्टेम अँड लीफ. Gametophoric, that production of reproductive organs or the gametes, and the gametophytic part, it is dependent on sporophytic part. Sporophytic generation is diploid, it is dominant, it is independent, and it is that having the double number of chromosome. But gametophytic generation is haploid, it is dependent on sporophyte, it is recessive. Okay, then that they are heterospores. These angiospermic plants, they are producing 2 different types of spores. Mainly microspore it is called as pollen grains and megaspore it is called as egg. जेव्हा 2 वेगवेगळ्या आकाराची स्पोर्स तयार केले जातात, स्पोर्स म्हणजे ग्रॅन्युलर छोटे छोटे स्ट्रक्चर, जेणेकरून पुढचं जनरेशन ज्यातून निर्माण होईल त्याला आपण स्पोर्स म्हणतो. तर इथं हेटेरोस्पोरस का म्हणतो एंजिओस्पर्मला? देयर इज अ प्रोडक्शन ऑफ 2 डिफरंट टाइप्स ऑफ स्पोर, देअरफॉर कॉल्ड as heterosporous plants. The microspores, the smaller pores called as pollen grains, and the megaspores, larger spores are called as egg or ovum. तर angiosperm मध्ये 2 प्रकारचे स्पोर तयार होतात म्हणून हेटेरोस्पोरस प्लांट म्हणतो. ओके, ठीक आहे. फुलं येणारं झाड आहे, फळं येणारं झाड आहे, बिया येणारं झाड आहे. तर या झाडामध्ये फुलाला आपण काय म्हणतो? ते स्टेमचा, शूटचा एक भाग आहे. It is highly modified shoot specially designed for reproduction. रिप्रोडक्शनसाठी मुद्दामून व्यवस्थितपणे तयार झालेलं, डिझाईन झालेलं निसर्गाद्वारे हे एक शूट म्हणजे खोडाचाच भाग आहे. खोडच पुढे जाऊन एका विशिष्ट स्ट्रक्चरमध्ये बदलतं, त्याला आपण फ्लावर म्हणू. ओके, तर या फ्लावरचे 4 पार्ट्स आहेत. देर आर 4 वोल्स, WHORLS, वोल्स म्हणजे पार्ट्स म्हणतो आपण. तर 4 वोल्स आहेत, फ्लोरल वोल्स आहेत. दॅट 2 आर व्हेजिटेटिव्ह वोल्स. व्हेजिटेटिव्ह पार्ट्स कशाला म्हणू? झाडांचे ज्या भागांनी झाडाची ग्रोथ आणि डेव्हलपमेंट आणि नरिशमेंट, न्यूट्रिशनसाठी जे भाग वापरले जातात त्याला व्हेजिटेटिव्ह पार्ट्स म्हणू, व्हेजिटेटिव्ह फ्लोरल वोल्स म्हणू. एक्झाम्पल कॅलिक्स आणि करोला. ओके, आणि ज्या भागांचा रिप्रोडक्शनसाठी वापर केला जातो त्या पार्टला रिप्रोडक्टिव्ह वोल्स म्हणू, इसेन्शियल वोल्स म्हणू. याच्याशिवाय जमतच नाही. Vegetative walls are accessory walls, but reproductive walls are essential walls, and they are androecium and gynoecium. Androecium it is the male reproductive part and gynoecium it is the female reproductive part. Androecium produces male gametes and gynoecium produces female gametes. Okay, androecium produces the pollen grains and gynoecium will produces the egg always. तर आपण बघतोय 4 पार्ट्स आहेत फुलाला. तर कॅलिक्स आपण बघू. फुलाचं एकदम बेसिक पार्ट ग्रीन असतं स्ट्रक्चरमध्ये, त्याला आपण कॅलिक्स म्हणू आणि कॅलिक्सच्या मेंबर्सला आपण सेपल्स म्हणू. सगळ्या पाकळ्यांना मिळून आपण करोला म्हणतो, पण करोलाच्या मेंबर्सला आपण पेटल्स म्हणतो. ओके, ह्या सेपल्स आणि पेटल्स एकमेकांना जॉईंट असतात किंवा एकमेकांपासून फ्री सुद्धा असतात. जर जॉईंट असतील पेटल्स आणि सेपल्स त्याला आपण गॅमोसेपालस किंवा गॅमोपेटालस कंडिशन म्हणतो, आणि जर पेटल्स किंवा सेपल्स फ्री असतील तर त्यांना आपण पॉलीसेपालस किंवा पॉलीपेटालस म्हणतो. ओके, the reproductive walls are androecium and gynoecium. The male reproductive wall it is called androecium, and the members of androecium they are called as stamens, and each stamen will consist of
anther and the filament, the connected part, it is called as connective. And the filament and anther, it is sterile in nature, but the connective, it is sterile in nature. The anther lobes and filament, they are fertile in nature, but connectivity is sterile in nature. Anther lobe will produces the anthers, that means the pollen grains present inside the anther. Okay, baga, androecium, it is the male reproductive part. Stamens are the members of androecium. Each stamen will consist of anther lobe and the filament. Anther lobe मध्ये pollen grains तयार होता. Okay, they will produce the microspore. Androecium will able to produce the microspore, that means the male gamete. And what about the gynoecium? Each member of gynoecium, it is called as carpel, and each carpel, it is made up of stigma, style and ovary. आणि ओव्हरीमध्ये ओव्हल्स असतात. ओके, स्टिग्मावर पोलन ग्रेन्स पॉलिनेशन नंतर शिफ्ट होतील, त्यांना पोलन ट्यूब फुटेल आणि ती खाली ओव्हल्सपर्यंत जाईल. That each member of gynoecium, it is called carpel, and carpel, it is divided into stigma, the tubular part style, and the swollen part, it is called as ovary. Stigma, style and ovary. Inside the ovary there are ovules. That means gynoecium is female reproductive part. Members of gynoecium called carpels, and each carpel divided into stigma, style, ovary, and ovary will produce the ovum or egg or female gamete. ओके, तर हे 4 पार्ट आहेत फुलांचे, कॅलिक्स, करोला, अँड्रोशियम अँड गायनोशियम. दीज आर 4 whorls of the flower in angiosperm. Flower, it is highly modified shoot, specially designed for the reproduction, and these 2 whorls, calyx and corolla, they are vegetative, designed for the growth and development and nutrition, and androecium and gynoecium, they specially designed for the reproduction. That is, androecium, it is the responsible to produce male gametes, gynoecium will responsible for the production of female gamete. This is characters of angiosperm, which is highly advanced, highly evolved terrestrial plants with highly developed vascular tissue. झालम आणि फ्लोएम इथे खूप डेव्हलप आहेत, पण आपण ते क्लासिफिकेशनमध्ये बघणार आहोत. दिस डिव्हिजन अँजिओस्पर्मी विल क्लासिफाईड इंटू 2 classes, that is the class dicotyledone and monocotyledone, and that we will study in the next session. Thank you student for today's video.